इथे मी अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून ठेवलेली आहे। हे वरण तूर डाळीचं केलं जातं, पण मी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून हे वरण कसं करायचं ते दाखवणार। जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर मूग डाळ व तूर डाळ अशा प्रकारे अर्धी अर्धी घेऊन जर हे वरण केलं तर ॲसिडिटीचा त्रास खूप कमी होतो। इतर साहित्य: एक छोटा चमचा गूळ, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा तूप, एक छोटा चमचा जिरं, अर्धी वाटी खोबरं, आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ। सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, जिरं आणि पाणी घालून हे सर्व वाटून घेणार आहोत। कुकरच्या भांड्यात तूर डाळ, मूग डाळ, पाव चमचा हळद, 2 ग्लास पाणी घालून कुकरचं झाकण बंद करून आपण हाय फ्लेमवर 5 ते 6 शिट्टी काढणार आहोत। कुकर बंद केल्यावर कुकरचे झाकण उघडून आपण एका पॅन किंवा भांड्यामध्ये शिजलेली डाळ, 1 छोटा चमचा मीठ, चवीप्रमाणे गूळ, जिरं खोबऱ्याचं वाटप, पाणी, 1 चमचा तूप घालून वरणाला चांगली उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवर शिजवणार आहोत। वरणाला अशी छानशी उकळी आल्यावर गॅसचा फ्लेम ऑफ करून गरम गरम भातासोबत तूप घालून वरण सर्व करा।